और फर्स्ट इक्वेशन इज नथिंग बट वाई इक्वल टू समेशन ऑफ मीन टर्म 1, 5, 7, 9, 11, 13 एंड 15। हियर द इक्वेशन नॉट डिफाइन एनी वेरिएबल। ओके, दिस इक्वेशन इज नॉट डिफाइंड द एनी वेरिएबल। सो हाउ वी डिफाइन द वेरिएबल, टेल मी। वी हैव टू चूज द मैक्सिमम नंबर, दैट इज 15, राइट हियर 15, एंड कन्वर्ट इन टू द बाइनरी। द बाइनरी दिस इज द 15। द बाइनरी ऑफ 15 इज नथिंग बट वी कैन डिफाइंड 1, 1, 1, 1। इज इट क्लियर? द बाइनरी ऑफ 15 इज 1, 1, 1, 1। ओके, द 1, 1, 1, 1 इज रिप्रेजेंट बाइनरी फॉर द 15। हाउ मच बिट्स आर देयर? दिस इज 1, दिस इज 2, दिस इज 3 एंड दिस इज 4। देर आर 4 बिट। सो दिस इक्वेशन हैविंग अ 4 वेरिएबल। सो वी कैन से ए कॉमा बी कॉमा सी कॉमा डी, सॉरी डी। ओके, दिस इक्वेशन हैविंग अ 4 वेरिएबल ए बी सी डी, एंड दिस इक्वेशन वी रिप्रेजेंट, दिस टू आर द एम एस बी एंड दिस टू आर द एल एस बी। अंडरस्टूड? देन आफ्टर दैट वी विल फिल अप द और वी विल डिफाइन द के मैप ब्रैकेट। व्हाट इज के मैप ब्रैकेट? वी हैव टू डिफाइन द एम जीरो, एम वन, एम टू, एम थ्री, देन एम फोर, एम फाइव, एम सिक्स, एम सेवन, एम एट, एम नाइन, एम टेन, एम एलेवन, एम ट्वेल्व, एम थर्टीन, एम फोर्टीन एंड लास्ट वन इज एम 15। सो अकॉर्डिंग टू दिस वी हैव टू फिल द वैल्यूज। हियर एम वन इज प्रेजेंट, देन वी हैव टू पुट एट अ वन। हियर हियर 5 इज देयर, देन इंस्टेड ऑफ एम 5 वी हैव टू पुट द वन। अकॉर्डिंग टू दैट वी फिल ऑल द नंबर ऑफ वंस इन टू दिस ब्रैकेट। नाउ टेल मी, दिस इज कंसिडर एज अ वेरिएबल, दिस इज वेरिएबल इज कंसिडर एज अ फॉर सी बार डी बार, देन सी बार हाँ डी, देन सी बार डी, देन सी डी एंड देन सी डी बार, देन सी डी बार। एंड हियर हियर व्हाट वी डिफाइन? एक बार की बात। यस, इट इज कंसिडर एज अ ए बार बी बार। हियर इज ए बार बी बार, सॉरी ए बार बी बार। हियर वी आर कंसिडर ए बार एक बी, हियर वी आर कंसिडर ए बार बी, देन हियर इज कंसिडर ए बी एंड हियर वी कंसिडर ए बी बार। वेरी गुड, ए बी बार। तो वी डिफाइन द के मैप अकॉर्डिंग टू द आवर वेरिएबल। जो 4 वेरिएबल वी डिफाइन द 4 के मैप। ओके, नाउ वी पुट द वैल्यूज विच इज प्रेजेंट इन द इक्वेशन। द वन इज देयर, हियर वी कंसिडर एम जीरो, एम जीरो इज प्रेजेंट, नो, सो वी पुट द 0। ओके, देन एम वन इज प्रेजेंट, देन पुट 1। एम टू इज नॉट प्रेजेंट, 0। एम थ्री इज नॉट प्रेजेंट, 0। एम फोर इज नॉट प्रेजेंट, 0। एम फाइव इज प्रेजेंट, यस इट इज 1। एम सिक्स इज नॉट प्रेजेंट, 0। एम सेवन, सेवन इज प्रेजेंट, 1। एट इज नॉट प्रेजेंट, 0। नाइन प्रेजेंट, 1। टेन प्रेजेंट, प्रेजेंट नाइन, 0। सर एलेवन इज प्रेजेंट, यस। 12 इज प्रेजेंट, नो। 13 प्रेजेंट, यस।
14 is not present, 0, and 15 is present, that is 1. Okay? So this is our K-map representation. Now we will solve this K-map according to the K-map rule. What is the K-map rule? We have to check the coincider once and get the pair, chord, octal and the group. There are two one, so we can say this is a pair. Okay, there are two ones, so we can say this is a pair. Okay, if suppose there are four number of ones, then we have to, we can say these are the group. The group is like this, or the group is like this. This is also, we can say, a group. If we are not here. This is also, we can say, group. And here also, we can say, the number of phones, we can say, group. There is four group. If suppose there is a eight is there, eight number of ones is there, then we define that the octal. Because there are eight one in a one group. That is a octal. Okay? Understood? Are you understood this? Yes. Okay, nice. Next, we will solve this equation. Here, the number of one is there. 1, 2, 3, 4. Four number of ones are beside with the each other. So we can say this is a four number of group. So we can say this is a one group. So according to this group, who are the chain and what the equation is defined? That is y equal to C bar D. Y equal to what the answer is there? Here, the which variable it changes, that variable we have to ignore. And which variable we are not changes, that variable we have to consider in the equation. Okay, here for the four group, number of one group, here who is the changes? There is A bar is here is A bar B bar, and here is A bar B. So here is B, it changes. Because here is a B bar and here is a only B. So B bar is changes to B. So we ignore the B value. And similarly, here also A bar is there and here is A is there. So A is also ignored. So which variable are remaining? These four remaining are remaining. That is nothing but C bar B. That is nothing but C bar B. Okay? Then plus. Our next group. These all ones are considering one group, then ignore it. The next is we define the, this is a remaining three group. Remaining three one. But we have to follow the rules. Only make a group that is 2, 4, and 8 or 16. It is multiple of twos. We are not making the three number of ones in a group. We can take the pair that is two number of ones, and we can take the four that is four number of ones. Now we make this group that is a four number of group. We can take this also. We can take this also. Okay. Both we can take. If we take only two number of one, that is okay. If we consider four number of one, that is also okay. Okay, so
we take the four number of ones, these four. So which variable is changes here? The A is here is A, here is A. So A is not changed. So we can write this A. We can write here A. Here B is there and here is B bar is there. For these two, for these two, here A is there, here also A. So A is not changed. So A is keeping as it is. Here is B is there and here it is B bar is there. So we ignore the B. So we ignore the B. Now we can take this. We can take this. This row. First we take the column. We take this column and now we take this row. Okay. In these two row, which variable is changed? Here is C bar and here is C. So C is a change. So we ignore that C. Here is D is there. Here also D is there. So D is not changed. So that we take the D. Okay. Then next plus. Next plus. Now one is remaining. This one is remaining. This one is remaining now. So we take this also with the pair. With pair of these two also, these two one. Otherwise, we can take these two also. These two also. Otherwise, we can take number of four also. This number of four. Otherwise, we take this number of four also. Okay. So we can take number of four. तुम्ही कुठलंही घेऊ शकता. नंबर ऑफ फोर घ्या, नंबर ऑफ टू घ्या आणि नंबर ऑफ वन घ्या. आपण नंबर ऑफ फोर का घेतो? कारण कमीत कमी इक्वेशन आपल्याला मिळेल. जेवढे नंबर ऑफ वन जास्त घ्याल तेवढे काय होणार आहे? इक्वेशन व्हेरिएबल कमी होणार आहे. लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये बघा, या आता मी हे कलर करतो, वेगळा कलर करतो म्हणजे तुम्हाला पेअर कळेल. ओके, आता या ग्रीनमध्ये कोणकोण व्हेरिएबल चेंज होत आहेत बघा. हिअर इज ए बार, हिअर इज ए, सो ए इज चेंजेस. हिअर इज बी इज देअर, हिअर ऑल्सो बी इज देअर, सो बी इज नॉट चेंज, सो वी टेक द बी. नाऊ आता याच्यामध्ये बघा, रो मध्ये हिअर वी कॅन से सी इज सी बार अँड हिअर इज सी, सो सी इज अ चेंजेस. And here D is there, here also D is there, so we are not changing D. So we can take the D. So this is your final answer. This is your final answer. Got it? This is your final answer for the equation F of ABCD. Consider as Y equal to summation of mean term 1, 5, 7, 9, 11, 13, 15. So this is your final answer. Samajla? Yes. Samajla? Ajun kona hai? Doganna, newcomers. Aaj doganna newcomer hai. Chetan nani? Nadav. Kalala, kai kilo hai pan? हो सर. हा, आता अजून एक क्वेश्चन, अजून एक घेऊ म्हणजे तुम्हाला पिक्चर क्लिअर होईल. ओके, हे इक्वेशन घेऊ. वाय इक्वल टू समेशन ऑफ मिन टर्म, दॅट इज 1, 5, तेच आहे का, वेगळा आहे ना? ह्याच्यात घेऊ. Take this. Okay. Now we will take the new equation for the K-map. That is the, what is the equation? Y equal to summation of mean term
1, 5, 6, 7, 11, 12, 13, 15. So we are, this equation is not defined any variable. So how we define the variable? How we define the variable? We can select the maximum number of value present in the equation. Here the maximum number is 15. So we take the 15 here and convert into the binary. What is the 15 value of 15 into the binary? That is 1, 1, 1, 1. Very good. Now see this binary value carefully. There are 4 bits. This is 1 bit, this is second, third, and fourth. So 4 bits is there, so we require 4 variables. So this equation is represent f of a comma b comma c comma d. Hello? So we can say this is a MSB and this is a LSB. Okay? Now, next step is we can represent this equation into the K-map. Here is our K-map body. This is ABCD. AB is represented for this and CD is represented for this. AB is represented for the column and CD is represented for the row. Okay. Now we will define this equation simplified manner. Simplified manner means we can define, I will delete this, okay. We can define here, what is the value of this? This is M0. This is M1, this is M2, this is M3, this is M4, M5, M6, M7, M8, M9, M10, M11, M12, M13, M14, and M15. आता जसं जसं यांची व्हॅल्यू आहे तस तसं ही व्हॅल्यू इथं नंबर ऑफ 1 मध्ये ठेवायचं. का 1 मध्ये ठेवायचं? बिकॉज आपण काय करतोय, मिनटम घेतोय. जर मॅक्सटम घेत असेल तर 0 ठेवायचं. इथं काय घेतो आपण? मिनटम. सो वी कॅन डिफाईन दिस केमॅप थ्रू दिस इक्वेशन. M0 आहे का प्रेझेंट? 0 आहे का? नाही आहे. मग 0 नसेल तर 0 लिहा. 1 आहे, 1 आहे इक्वेशन मध्ये, आहे लिहा 1. 2 आहे का? नाही, 0. 3 आहे का? नाही, 0. 4 आहे का? नाही, 0. 5 आहे? यस. 6 आहे? यस. 7 आहे? यस. 8 नाही आहे. 9 नाही. 10 नाही. 11 आहे? 11 आहे. 1. Then 12 आहे? Yes. 13 आहे? Yes. 14 आहे? नाही आहे. And 15 आहे? Yes. So this is our K-map representation for this equation. For this, f of ABCD y equal to summation of min term. This equation we represent this K-map. Okay? Now, observe this K-map very carefully. Okay, here first make the group of maximum number of 1. आता तुम्ही जर इथं ऑब्झर्व केलात तर काय होणार आहे हे बघा. याच्या मध्ये, या रो मध्ये फक्त एकच आहे, या रो मध्ये फक्त हा एक आहे, या रो मध्ये हा एक आहे, आणि या रो मध्ये हा एकच आहे. आणि जर मध्ये बघितलात तर काय होणार आहे, या चौघांचा एक ग्रुप होऊ शकतो. होऊ शकतो का? या चौघांचा एक ग्रुप होऊ शकतो का? यस सर. मग मी काय करतो, पहिला ग्रुप तयार करतो. ओके, पहिला मी काय करतो, ग्रुप तयार करतो. आता मी पहिला हा ग्रुप तयार केला, दिस इज अ 1. ओके, आता मग वाय इक्वल टू लिहा बघू. इक्वेशन सांगा मला. बी डी. हा, याच्यामध्ये काय काय
चेंज होतात पहिला बघा आणि मग सांगा. कारण वाय इक्वल टू कॅपिटल वाय, कॅपिटल वाय इक्वल टू. आता याच्यामध्ये काय होणार आहे, पहिला हे व्हेरिएबल लिहून घ्या जर तुम्हाला कन्फ्युज होत असेल तर. इथं काय येणार आहेत, इथं ए बी सी आहेत ना, मग याचे व्हेरिएबल काय असणार आहे, ए बार बी बार, ए बार आणि बी बार. इथं इथं काय येणार आहे, ए बार बी. हा इथं काय येणार आहे, ए बार बी. ए बार बी आणि इथं ए बी आणि इथं काय असणार आहे, ए बी बार. हे लिहून घ्या, जर कन्फ्युज होत असेल तर हे लिहून घ्या. आणि इथं काय असेल, सी बार डी बार. ओके सी बार डी बार, इथं काय असेल सी डी बार. सी डी बार सॉरी, इथं सी बार डी येते ना, इथं सी डी आणि इथं सी डी बार, सी डी बार. ओके हे लिहून घेतलं तर तुम्हाला कन्फ्युजन दूर होईल. आता काय केलंय आपण, या मजल्यांचा ग्रुप तयार केला चारचा. मग आता याच्यामध्ये कोण कोण चेंज होतो त्याला सोडून द्यायचं, आणि जे कॉन्स्टंट राहतात त्याला पकडायचं. याच्यामध्ये कोण चेंज होत आहे बघा, इथं काय आहे, याच्यामध्ये या रो मध्ये ए बार आणि बी आहे, आणि तेच जर या रो मध्ये बघितलं तर ए आणि बी आहे. म्हणजे काय झालं, बी कॉन्स्टंट आहे, इथं ए बारच ए झालं, म्हणजे ए सोडून द्या, फक्त बी लिहा. झालं. आता या व्हेरिएबल मध्ये बघा, या व्हेरिएबल मध्ये काय असणार आहे, इथं काय आहे सी डी बार आणि इथं काय सी डी, म्हणजे सी बारच सी झालं, डी ते डी ॲज इट इज आहे, म्हणून बी ॲज इट इज ठेवा. कळालं, समजलं का? या फोरचा काय येणार इक्वेशन, बी आणि डी येणार. कळालं. आता प्लस, आता पुढचे पुढचे वन आहेत ना अजून, हे वन आहे, हे वन आहे, हे वन, हे वन, सगळे वन संपेपर्यंत ग्रुपिंग करत राहायचं, लक्षात ठेवा. रूल नंबर थर्ड काय आहे, वी कवर ऑल नंबर ऑफ वन प्रेझेंट इन द केमॅप. आता याच्यामध्ये काय आहे, हे वन बाकी आहे, हे वन बाकी आहे, हे वन बाकी आहे, आणि हा वन पण बाकी आहे. मग आपण काय करू, इथून सुरू करू. आता इथून चारचा ग्रुप होऊ शकत नाही, कुठंच नाही आहे चारचा ग्रुप आजूबाजूला, कारण की इथं दोन आहे पण हा प्रेझेंट नाही आहे, म्हणून हा चारचा ग्रुप होऊ शकत नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला टू टूचे ग्रुप करावं लागेल. मग हा एक ग्रुप झाला. ओके म्हणजे मी आता याला काय करतो, ग्रीन कलर देतो, म्हणजे तुम्हाला कळेल हे दोन काय झाले, आता ग्रुप झाले. मग या दोघांमध्ये कोण चेंज होतं, इथं बघा, या दोघांमध्ये ए आणि बी आहे, चेंज होतील का, नाही होणार. मग ए बी ॲज इट इज ठेवा. पण या दोघांमध्ये वर कोण चेंज होत आहे, इथं सी बार डी बार आहे आणि इथं सी डी आहे, म्हणजे डी बारचं डी झालं, मग डी सोडून द्या, राहिलं काय सी बार. मग आपण फक्त इथं लिहिणार सी बार. झालं. पुढं प्लस, सॉरी प्लस, पुढं काय, आता या दोघांचा पेअर करू, हा घेऊ, हा नंबर ऑफ वन घेऊ. ओके या दोघांचा पेअर करू. आता या दोघांचा पेअर म्हणजे काय झाला, आता हे असा, या दोघांचा पेअर म्हणजे मी आता हे काम करतो, याला पण ग्रीन करतो या दोघांमध्ये, नाही तर याला वेगळा कलर घेऊ, म्हणजे हा या दोघांचा पेअर केला. आता या दोघांमध्ये कोण चेंज होत आहे, या दोघांमध्ये सी बार आणि डी ॲज इट इज राहतं, कारण की हे असं हलत नाही आहे, हे उभंच आहे. हो की नाही, सी बार डी ॲज इट इज. पण याच्यामध्ये इथं काय आहे, ए बार बी बार, आणि याच्यामध्ये
आणि याच्यामध्ये इथं काय आहे ए बार बी, म्हणजे बी बारच बी झालं, इथं बी बारच बी झालं म्हणजे बी इग्नोर करा. राहिलं काय ए बार सी बार डी, राहिलं काय ए बार सी बार डी, कारण की सी बार डी इथं काही चेंज होत नाही आहे आणि इथं फक्त बी बार चेंज होतो म्हणजे ए बार ॲज इट इज. म्हणून इक्वेशन काय झालं ए बार सी बार डी. कळालं? नेक्स्ट प्लस. आता कुठला घ्यायचा? आता हा घेऊ, या दोघांचा पेअर. ओके, या दोघांचा पेअर मी कलर वेगळा घेतो, निळा घेऊ आपण. बघा, याला पेअरिंग करा. पहिला मेक द पेअरिंग ऑफ दिस टू. ओके, आता या पेअरिंगमध्ये कोण चेंज होतं? या पेअरिंगमध्ये कोण चेंज होतं? या पेअरिंगमध्ये इकडचं कोण चेंज होतं का? ए बार बी ॲज इट इज राहील ना. मग इथं लिहायचं काय? ए बार बी ॲज इट इज लिहा. ए बार बी ॲज इट इज. या दोघांमध्ये उभं कोण बघा, इथं सी डी आहे आणि इथं सी डी बार आहे, म्हणजे कोण चेंज झाला? डी चेंज झाला. मग सी ॲज इट इज लिहा. जो चेंज होतो त्याला विसरायचं, जो चेंज नाही होतो त्याला पकडायचं. ओके, आता या दोघांमध्ये बघा कोण चेंज होतो. या दोघांमध्ये मी याला परत नवीन कलर देतो. ओके, हा कलर घेऊ आपण. ओके, या दोघांमध्ये पेअर केला आपण, या दोघांमध्ये पेअर केला. ओके, मेक दिस वन इज पेअर, दिस इज अ पेअर. हिअर ओनली सी डी इज कॉन्स्टंट, हिअर इज सी डी इज कॉन्स्टंट, अँड हिअर विच व्हेरिएबल इज चेंजेस? हिअर इज ए बी, हिअर इज अ ए बी बार. सो बी बार इज चेंजेस विथ द बी. सो वी आर कन्सिडर हिअर ए सी बी. सो दिस इज युअर फायनल आन्सर, दिस इज युअर फायनल आन्सर. ओके, दिस इज फायनल आन्सर ऑफ दिस इक्वेशन, फायनल आन्सर ऑफ दिस इक्वेशन.